नमस्कार। आज मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेनिमित्त मसाला दुधाची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी मी काजू घेतले, बदाम, पिस्ता, वेलची पूड करून घेतली, जायफळ किसून घेतले आणि सजावटीसाठी बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतले आणि ह्या सोहाना केसरी मसाला आहे, मिल्क मसाला। चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू। मी हे मिक्सरमधून काढणार आहे बदाम, काजू आणि पिस्ता। मी हे सर्व मिक्सरमध्ये टाकणार आहे। काजू, पिस्ता, बदाम याची मी बारीक पूड करून घेणार आहे। बारीक पूड करून घेतली। मी 1 लिटर दूध तापवून घेतलंय। दुधाला छान उकळली। मी आता मिक्सर मधून काढलेला मसाला त्याच्यात टाकते। मसाला टाकते त्याच्यात। वेलची पूड आणि जायफळ किसून घेतलेलं, साखर तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता। सुहाना केसरी मसाला, दुधाचा इतका मस्त सुगंध येऊ राहिला। जायफळ आणि वेलचीमुळं खूप छान वास येतोय आणि केशरच्या काड्यामुळं मस्त कलर येऊ राहिलाय त्याला, दुधाला। दुधाला बघा किती घट्टपणा आलाय। चला आपण ग्लासमध्ये काढू। किती सुंदर दिसते बघा हे मसाला दूध। आपण ते उळून सजावटीसाठी पिस्ता आणि बदामाचे काप टाकू। किती सुंदर दिसते आणि वास पण इतका छान येतोय। माझी मसाला दुधाची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।